usual, as every day, I'll mark your attendance. You have to come, and definitely you will do this right. Come as early as possible. How is the Josh? भारत माता की
वाजता इथे जमल्यानंतर 6ला सायकल लाईनअप होईल, 5:15ला नॅशनल अँथम आणि फ्लॅग ऑफ होईल. या वर्षीचं रूट असा आहे, इकडनं स्वर्गीय हॉस्पिटल, तिकडनं राईट DSP चौक, पुढे चांदणी चौक, चांदणी चौकातनं सोलापूर रोड आणि वाळुंजपर्यंत जाऊन वाळुंजला युटर्न घ्यायचा. तिथे आपला मेन हायड्रेशन स्टॉप असेल आणि तो युटर्न घेतल्यानंतर मग सेम रूटनी इकडे यायचं आणि गुलमोहर रोडलाच कॅरेट्स 24 ग्रेन्सला आपला ब्रेकफास्ट.